अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलताना माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले यांनी मंत्री दीपक केसरकर यांची मिमिक्री केली। पाहूया। ज्याने एवढी पदं मिळवली, गोल्ड मेडल घालत आहे, आताही गोल्ड मेडल घालून त्याच्यापुढे आता भाजपच्या जनतेसुद्धा गोल्ड मेडल मानून मला भाजपच्या अजित पवारला तर कर्ज अजित पवारला तर कर्ज अजित पवारला तर कर्ज आणि एवढी सगळी गोल्ड मेडल घेऊन तुझं कार्य काय? सावधानी लोक प्रश्न विचारतायत, त्यांच्या जवळचे भावंत त्यांचे भारतीय जनता पक्षाचे लोक त्यांना विचारतात। करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।